नमस्कार मित्रांनो, मी चैतन्य कुलकर्णी तुमचं सहर्ष स्वागत करतो आपली शेती आपली शिवार या तुमच्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये। मंडळी, मला मान्य आहे हा व्हिडिओ खरंच खूपच लेट झालेला आहे। अगदी आपल्या वर्ष मागच्या 1-1.5 वर्षांपासून आपल्या चॅनलवरती कोणतेही नवीन व्हिडिओ येत नाही आहेत। येत आहेत ते फक्त 1-2 प्रमोशनल व्हिडिओ, ते पण मी पोस्ट केले होते। परंतु आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण हेच की आपण मागच्या 1.5 वर्षांपासून एकही व्हिडिओ पोस्ट केलेला नाहीये। तरी पण मित्रांनो, तुमच्या सर्वांचा एवढा चांगला प्रतिसाद पाहून खरंच खूप भारी वाटलं। अगदी महिन्याला 20, 30, 40, 50, 50 हजार इथपर्यंत व्ह्यूज येत आहेत। आज आपले 14 हजार सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत। सो मित्रांनो, नेमकं चैतन्य कुलकर्णी कुठे आहे, नेमकं चैतन्य कुलकर्णी करतोय काय, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगू इच्छितो। तुमच्या सर्वांच्या खूप एकदम उत्तम प्रतिसाद येत आहे। सर्वांच्या कमेंट्स येत आहेत, कॉल्स येतात, मेसेजेस येतात की चैतन्य सर व्हिडिओ का येत नाहीये, त्यानंतर आमच्या शेळीपालनाचा व्हिडिओ शूट करा, आमच्या कुक्कुटपालनाचा व्हिडिओ शूट करा, आम्ही शेतीमध्ये असे असे प्रोडक्ट पीक घेतले आहेत, आमचं असं असं प्रोडक्ट आहे, असे मला खूप सारे मेसेज येतात, कमेंट्स येतात, त्यानंतर कॉल्स देखील येतात। परंतु मित्रांनो, आता आपण त्या चॅनलवरती का व्हिडिओ टाकत नाहीयेत, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ न येण्याचं कारण काय आहे, सर्व काही मी इन डिटेल या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। तर मंडळी, या चॅनलवरती मागच्या 1.5 वर्षांपासून व्हिडिओ न येण्याचं प्रमुख कारण म्हणजे की माझं कॉलेज सुरू होतं। मी 12वीमध्ये होतो, कॉलेज सुरू होतं। त्यानंतर मित्रांनो, माझं कॉलेज संपल्यानंतर, माझी 12th झाल्यानंतर मी इंजिनिअरिंगसाठी ऍडमिशन घेतलं। तर मित्रांनो, आत्ता चैतन्य नेमकं तू करतोय काय, तर मी डिजिटल मार्केटिंग एजन्सी सुरू केली आहे टेक मॅनेजर नावाने पुण्यामध्ये। सो मी काय करतो, लोकांचे व्यवसाय वाढवण्यामध्ये मदत करतो, लोकांचा बिझनेस ग्रो करण्यामध्ये मदत करतो। तर मग माझ्या लक्षात आलं की यार, आपल्याकडे 14 हजार लोक, 14 हजार शेतकरी मित्र आहेत। आपण बाकीच्या लोकांचा बिझनेस वाढवून देतो, आपण आपल्या शेतकरी मित्राचा काय बिझनेस वाढवायचा। तर मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्ही टेक मॅनेजरच्या मदतीने आणि आपली शेवा आपली शेती आपल्या शेवा या यूट्यूब चॅनलच्या मदतीने तुमचा शेतीचा व्यवसाय कशा पद्धतीने वाढवू शकता। तुम्ही शेतीला जोडधंदा म्हणून शेळी पालन करत असाल, कुक्कुट पालन करत असाल, किंवा शेतीला जोडधंदा कोणताही तुमचा व्यवसाय करत असाल, किंवा शेतीमध्ये तुम्ही उत्पन्न घेतलेलं असेल, तर या शेतीच्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवू कशा पद्धतीने शकता, हे मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे। टेक मॅनेजर तुम्हाला पूर्णपणे मदत करणार आहे। सो मित्रांनो, मी प्रत्येक आठवड्याला एक वेबिनार घेतो, ज्या वेबिनारमध्ये मी तुम्हाला सांगतो की डिजिटल मार्केटिंगच्या मदतीने, सोशल मीडियाच्या मदतीने तुम्ही तुमचा व्यवसाय कशा पद्धतीने वाढवू शकता। हो मित्रांनो, आता काय झालं की मला बरेच लोकांचे कॉल येतात की सर, तुम्ही आमचे कॉल्स घेता, परंतु बाकीचे यूट्यूब चॅनल यूट्यूबर्स लोकांना मी कॉल केले, मेसेजेस केले, तर ते लोक काय करतात की जाहिरात जर तुमची द्यायची नसेल ना, तर ते लोक कॉल पण घेत नाहीत, त्यानंतर मेसेज पण पाहत नाहीत, कॉमेंटला रिप्लाय पण करत नाहीत। परंतु मित्रांनो, आपली शेती आपलं शहर हे पूर्णपणे शेतकऱ्यांसाठी बनलेलं प्लॅटफॉर्म आहे। या चॅनलवरती आपण जेवढं काही करतो ते सर्व काही शेतकरी मित्रांसाठीच करतो। परंतु मग बाकीच्या शेतकरी मित्रांचे मला अशा कॉमेंट्स आले की आता चैतन्य तर प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही, प्रत्येक शेतकऱ्याचा इंटरव्ह्यू घेऊ शकत नाही, मी माझ्या परीने जेवढं प्रयत्न करू शकतो तेवढं तर मी केलेलं आहे आणि करत राहणार आहे। या चॅनलवरती देखील शेती रिलेटेड कॉन्टेंट यापुढे येणार आहे, नो डाऊट। परंतु सध्या तुमचा जो व्यवसाय आहे तो वाढवण्यासाठी मी तुम्हाला आमंत्रित करतो माझ्या 90 मिनिटांच्या डिजिटल मार्केटिंगच्या वेबिनारमध्ये। शेती, आता तुम्ही म्हणाल की चैतन्य मी शेतकरी आहे, शेतीला डिजिटल मार्केटिंगचा काय फायदा? नक्कीच डिजिटल मार्केटिंगच्या मदतीने तुम्ही तुमचं उत्पन्न 100% वाढवू शकताय। तुमच्यापर्यंत डायरेक्ट ग्राहक तुमच्यापर्यंत येणार आहे, असं तुम्ही तुमच्या शेतीच्या शेती व्यवसायाला प्रमोट करू शकता सोशल मीडियाच्या माध्यमातून। व्हॉट्सअप झालं, इंस्टाग्राम झालं, फेसबुक झालं, ट्विटर झालं, यूट्यूब झालं। तर मग आपण नेमकं करणार काय आहोत, मी तुम्हाला आमंत्रित करतो माझ्या 90 मिनिटांच्या डिजिटल मार्केटिंगच्या वेबिनारमध्ये, जिथे मी तुम्हाला शिकवणार की तुम्ही कशा पद्धतीने तुमचा व्यवसाय वाढवू शकता। आणि हा वेबिनार बिलकुलपणे फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे। हा वेबिनार पूर्ण 90 मिनिटं ऐकल्यानंतर तुम्हाला आपल्या लाईव्ह बॅचमध्ये, म्हणजे जी काय जो आपला पेड क्लास असेल त्या पेड क्लासमध्ये एनरोल व्हायचं आहे। जर तुम्हाला ह्या 90 मिनिटं जर वाटलं की यस, ह्या 90 मिनिटांच्या मध्ये मी माझा व्यवसाय वाढवू शकतो असं जर वाटलं, तरच तुम्ही आपल्या पेड क्लासमध्ये एनरोल व्हायचं आहे। सो मी काय करतो, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो,
डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करा, तिथं व्हॉट्सअप ग्रुप आहे आपला, त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जा, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि तिथून मग तुम्हाला सगळ्या अपडेट्स मिळत राहतील. सो आणि मी आणखीन एक सांगू इच्छितो की मी टेक मॅनेजर नावाने एक नवीन यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे, जिथे मी टेक रिलेटेड सर्व काही गोष्टी अपलोड करत असतो. सो त्या पण चॅनलला तुम्ही जर सपोर्ट केला, या आपली शेती आपलं शहर या चॅनल सारखं जर तुम्ही सपोर्ट केला, त्याचं देखील तुमचं मला प्रेम दाखवलं, तर नक्कीच टेक मॅनेजर ग्रो करायला तुमच्या सर्वांची खूप मदत होईल. सो मित्रांनो, लवकरात लवकर खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा, व्हॉट्सअप ग्रुप आपला जॉईन करा आणि तिथे तुम्हाला फ्युचर रिले म्हणजे तिथे तुम्हाला तुमच्या बिझनेस रिलेटेड, त्यानंतर वेबिनार रिलेटेड, त्यानंतर डिजिटल मार्केटिंग रिलेटेड खूप साऱ्या गोष्टी पाहायला मिळतील. आणि महत्त्वाचं म्हणजे 90 मिनिटांच्या वेबिनारसाठीची ज्या काही गोष्टी असतील, ज्या काही अपडेट्स असतील, ते तुम्हाला तिथे व्हॉट्सअप ग्रुपवरती पाहायला मिळतील. सो मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतोय यूट्यूब चॅनलची देखील आणि व्हॉट्सअप ग्रुपची देखील, तर अवश्य व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन करा, आपला यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राइब करा. या चॅनलला जेवढं प्रेम दिलं तेवढंच टेक मॅनेजर या चॅनलला देखील नक्कीच प्रेम द्या. आणि मित्रांनो, माझा शब्द आहे तुम्हाला की आपली शेती आपलं शिवार या चॅनलवरती देखील अशाच प्रकारचं नवनवीन कॉन्टेंट मी लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करेन. एक दोन कॉन्टेंटचं मी शूट देखील केलेलं आहे, पोस्ट प्रोडक्शन मध्ये ते कॉन्टेंट थांबलेलं आहे, म्हणजे एडिटिंग पार्ट राहिलेला आहे, ते देखील मी तुम्हाला त्या या चॅनलवरती नवनवीन कॉन्टेंट नक्कीच देत राहील. सो मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, भेटूयात आपण अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओज मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.